चिकन कबाब प्लॅटर नंतर पापलेट तंदुरी, क्रॅब तंदुरी, प्रॉन्स तंदुरी, चिकन कुरकुरे आणि प्रॉन्स कुरकुरे, नंतर पापलेट तवा फ्राय. हाईट हा पूर्ण मास हा. या बघ सुका पण देते. हा बघ हा भरलेला बघ कसला हाता. चणक थाळी, त्याच्यानंतर खेकडा थाळी, सुरमई थाळी, चिकन थाळी आणि ही हा विठ्ठलासाठी व्हेज बिर्याणी. ये बस ही घाबरली. ये बाय माझ्या हौशी या माका नको घाबरली. ये बस तरी वाईस का भात का पाय नरम नरम. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी गोंधळ संपलो. खरंच लय मजा येईल गोंधळ आणि आमचे सबस्क्रायबर पण भरपूर भेटले आणि आमच्यासाठी खास भेटू का इले आमका. आम्ही पण त्यांना भेटलो. खरंच लय मजा येईल. त्याच्यानंतर फणस खालो, आंबे खालो, फिरलो. खरंच मजा येईल. आणि आज जावचो दिवस इलो. आम्ही जातो वेंगुर्ला दीपालीच्या घरी आणि इथे उद्या केपादेवीचा उत्सव हा. तर तो उत्सव करणार आणि दुसऱ्या दिवशी बॅगो भरून आम्ही आपले डोंबवले का. 9:30-10 वाजल्यात. तर आता आम्ही जाणार तळ कोकणात मस्तपैकी जेवणार बिवणार आणि नंतर मग पुढच्या प्रवासात म्हणजे ह्याच्या घरी जाणार. कारण दीपालीची आई घरात एकटीचा आणि आमच्या चौघांचा प्लस विठ्ठल पण हा. त्यामुळे एवढ्या सगळ्यांचं जेवण बनवण्यापेक्षा म्हटलं आम्ही जेवतो, मस्तपैकी आस्वाद घेतो माशा बिशांचा सगळ्यांचा आणि नंतर मग पुढे जातो. म्हणून काय संध्याकाळी घरात गेल्यानंतर दीपाली काय जेवण बनवितच. आणि उद्या केपादेवीचा उत्सव, त्या उत्सवात मजा करू आणि परवा निघू. तर चला मंडळी आता जाऊया आपण वेंगुर्ला तळ कोकण. लेट्स गो. पॅक झाली आमची. ही तुम्ही बघू शकता. हे फणस पण घेतलं दीपालीच्या आईका आणि बायका आणि शेंगे पण आणि सर्व पॅक केलं आम्ही आणि आता निघतो. आमच्या माईका ताप भरलो. काल त्यांनी करंदा खाल्यानं. माई गो माई हाय बघ एकदा बघ तापा. माई आमचा तापान फणफणला तर ते का आता डॉक्टरकडे नेतो. चला हे पाया पडा. चला पडले आजीच्या पाया पडले. चला आई चल तू ये मग पावसाळ्यात. आई मुंबई घेणार पावसाळ्यात. तर आता आम्ही निघतो. बॅग घ्यावं. चल भावी बॅग लाव पाठी. वहिनी चल. आणि पप्पा हे गेलेत ना. पप्पा आणि गंधर्व बाहेर गेले तो वाडा. तर का ओके ओके चला चल अभि चल. हो हो होय होय. नको नको तू नको. हे चल जिया बघ जमत. भावी घेते जियाक नाही जमणार बॅग. रवात काय सगळा घेतला असता. तर मंडळी आता 10-10:30 वाजले. आम्ही निघालो आणि विरवाडी सोडून आम्ही आपले वाटेक लागलो. पाणी सुकला आज. पाणी सुकला आणि हे काय कॉलेज का चालले की काय. कॉलेज आता सुट्टी नाही पडली का. आणि हे काय कुर्ले घेऊन येलो की काय. हे बघा खडपे बिडपे घेऊन इले असते. काळ काय इलो आणि हाय तळ कोकण पण इलेला असा तुम्ही बघू शकता. त्या आहे तळ कोकण हा बघा. तर आता आम्ही टर्न घेऊन तळ कोकणात जातो. चला तळ कोकण. आणि ह्या साईड का कुडाळा ह्या बघा. आधी पोटोपा थैसून राईट मारला काय कुडाळ काय जाताच आणि हाय लेफ्ट मारलास काय हाय तळ कोकण. तर आम्ही तळ कोकणात इलो. तर ह्या आहे तळ कोकण इला हॉटेल. ह्या बघा हाय केक टाऊनच्या बाजू कसा तळ कोकण. मालवणी, चायनीज, पंजाबी आणि तंदुरी डिश सर्वच मिळतं. ह्या वहिनीची आई आणि ही राहता शिरोड्याक. तर तिका आम्ही वेंगुर्ल्यात जातो तर हिका सोडणार. ही नंतर म्हणतात तुम्ही जात असतं माका पण सोडा. त्यामुळे मग परत गौरी वहिनी का जाऊक नको तिका सोडूक. तर तिका पण घेऊन इलो. तर तिका पण तळ कोकणातलं जरा चव दाखवतो. कारण दीपालीच्या आईन खाल्या ना, माझ्या आईन खाल्या ना. आता गौरी वहिनीच्या आईक पण मासे खाऊक घालतो आम्ही. होय ना. खाशील ना मासे घे. हां हां बिंदास खायचा, लाजायचा नाही, घाबरायचा नाही. हां चला. तर आता तळ कोकणात आम्ही जातो
तळ कोकण. तळ कोकण बाहेरसून तर लय भारीच हा, तुम्ही बघू शकतास. तर आतमध्ये आता जाऊन बघूया कसा तळ कोकण आता. हे सावकाश चल. तर तळ कोकणात आम्ही आतमध्ये एंट्री मारलं आणि आतमध्ये लय भारी वाटतं एकदम. बघू शकतास तुम्ही. अरे तुम्ही काय बसलास काय लगेच? हय जागा अडवल्या नाही यांच्याने. भारीच आहे जागा. आतमध्ये पण हा, आतमध्ये बसूया काय? बाहेरच बसूया. हे आहे बस. तर हे सिटिंग व्यवस्था वगैरे जबरदस्त आहे त्यांची, तुम्ही बघू शकतास. असं वाटतं की काही कोकणातल्या मस्त अगदी घरात इलं. हे बघा सिलिंग वगैरे यांचा वेगळाच आहे, भारीच आहे एकदम. हे बघा हे वरवांटो हा दीपाली मिरशांग वाटू शकतास मस्तपैकी. चव लागत एकदम. आणि हे बघ माशाच्या आकाराचा हे या विळी, भारीच आहे एकदम. एक नंबर. आणि मानसी शोर 8577 MHO. तर ही मानसी शोर तुमच्या इकडचीच वेंगुर्ल्यातलीच होडी दिसता. तर मंडळी खरंच लय भारी आ, मस्तच वाटतं एकदम. आता मेनू कार्ड बघा. चला भूक लागली आहे, 12:30 वाजले आहेत. मेनू कार्ड मस्त आहे यार. यांचं काय असं चायनीज पंजाबी सगळं. ओके. आणि तळ कोकणबद्दल सर्व माहिती आहे, हे तुम्ही वाचू शकता. भावीजी व्हेज नॉनव्हेज सर्व. चायनीज पंजाबी मालवणी तंदुरी आयटम पण आता सर्व मिळतात. आमच्याबरोबर कोण नवीन येतात एका आम्ही पापलेट देऊन स्वागत करतो. घराकडे येऊ देत नाही तर हॉटेलात येऊ देत. गौरी वहिनीची आई आहे तर तिचं स्वागत आम्ही पापलेटने करणार आहोत. पापलेट देऊन खुश होता ती. आणि माका दीपाली तू पण पापलेट मागला ना. पापलेट तंदुरी. परबांची फॅमिली इली आहे ही बघा. परबीन पण इली आहे. आणि भावीसाठी काय आता तू काय प्रॉन्स मागवलं ना. प्रॉन्स तंदुरी तिका पण पापलेट फ्राय आणि तुका पापलेट तंदुरी. आणि विठ्ठल आज व्हेज खाणारा त्यामुळे बिर्याणी खाणारा तो. आणि स्टार्टरमध्ये काय तो पनीर कबाब. हां पनीर कबाब. तर विठ्ठल खाणारा पनीर कबाब. आणि जिया काय खाणार तू? कुरकुरे खाऊ घेता. कसं कुरकुरे खायत नाही ना. माई कुरकुरे लय खाता त्यामुळे आज ह्या चिकन कुरकुरे आणि फिश कुरकुरे खाणार आहे. आणि मी खाणार आहे चिकन कबाब प्लॅटर सांगितलंय. म्हणजे त्याच्या सर्व चिकनचे येतील कलरफुल अगदी मस्तपैकी. त्यामुळे तो मी मागवलं आहे चिकन कबाब प्लॅटर. आणि क्रॅप मागवलं माझ्यासाठी दोन. अरे पण ते चिकन ते सर्वजण खाणार आहो ना त्यामुळे तर मागवलं. तर बघू आता एवढा सर्व आम्ही मागवलं भरमसाठ. कारण आम्ही 4-5 दिवस आम्ही लई मेहनत घेतलं होतं गोंधळाच्या वेळी. आणि त्याची कसर आता आम्ही खाऊन भरून काढणार. आमच्या ह्या स्टार्टर इलेले असत आणि ते तुमका आम्ही दाखवतो काय काय. आता भरगतचं सर्व आम्ही मागवलं. तर ह्या तुम्ही बघू शकता चिकन कबाब प्लॅटर हा. नंतर पापलेट तंदुरी, क्रॅब तंदुरी, प्रॉन्स तंदुरी, चिकन कुरकुरे आणि प्रॉन्स कुरकुरे. नंतर पापलेट तवा फ्राय. विठ्ठलसाठी मागवलं आम्ही पनीर हनी मस्टर्ड कबाब. आणि विठ्ठल हाय हनी सिंग झालेलो हा. तर हाय आम्ही भरगतचं मागवलं. आता आम्ही हाय जास्त वेळ नाही काढत. सर्वांना भूक लागली कारण आता वाजल्यात 1. तर आता आम्ही हाय खाऊ घेतो. चला हे तिका दे आमच्या पाहुणी आज आमची. हे घे पापलेट तुझ्यासाठी. पापलेट विठ्ठलसाठी हनी बी. आणि ह्यांनी हय घेतल्या ना हे तुम्ही बघू शकतास. आणि त्याच्यानंतर ह्यांच्याने हय कुरकुरे घेतल्या ना. आणि हाय दीपाली सुरू झाला. आणि माझ्यासाठी हाय मागवलो आहे मी कबाब. नाही हे बघा हाय कबाब आणि खेकडो. माका आता काय दिसत नाही समोरचा. माका आता भूक लागली आहे. तर आता जास्त वेळ नाही काढत आम्ही हाय तुटून पडतो. हे घ्या माझ्या एकट्याकच नाही सर्वांसाठी आहे. भावी घे. मी काय खाणार नाही चिकन. तुम्ही तिघांकाच खाऊचा. तिका दिवा माईच्या आजी एक दिवा त्या प्लेट मध्ये. भावी त्या तिका हे घे.
चिकन हे घे, तिखट हवा तर ह्या घे, तिखट गोड नाही आवडणार. आणि एवढा ज्युसी आणि एकदम ना सॉफ्ट शिजला, एकदम सॉफ्ट. आपण लय ठीक आहे. मलाही जेवण काय खाते? प्रॉन्स, कुरकुरे, हे का चिकन. चिकनचे कुरकुरे सेम कुरकुरे सगळे दिसतात. पॅकेटमध्ये गावतात का कुरकुरेच असले. म्हणलं जबरदस्त जा चिकन जा हा ना. अవి कसे आहेत कुरकुरे प्रॉन्सचे? चांगले आहेत. गेलास ना चिकन प्लॅटर घेऊन नक्की घेऊ. एक नंबर. सर्वचे नाही कुरकुरे. माईची आजी देऊ जिया टेस्ट करू देते का प्लेटमध्ये. ते पण द्या प्रॉन्सचं कुरकुरे. खा गे खा. जास्त झाला आता पापलेट तिने अर्धा खाल्ल्या ना. पापलेट पण लय मोठा होता. हे कसा लागला? काय आवडला? चिकन आवडला का पापलेट आवडला? आवडला. सर्व आवडला. जास्त काय आवडला? का पापलेट आवडला का चिकन आवडला? काय आवडला? चिकन आवडला. ही वहिनी सारखीच बरोबर शोभतात. चिकन आवडलं. ती पण असा तंदुरी खाता. ह्या घे घे नाही तर तिका दे. दीपाली एक दे. हा मोठा दे तिका. खा चिकन. चिकन आवडला तिका खरंच. नाही चिकन प्लॅटर एकदम सॉफ्ट शिजला. तुम्ही बघू शकता एवढा मोठा प्लेट मी ह्याच्यातले अर्धी मिक्स केलंय आणि ती आता 2 तुकडे आहेत ते मीच खाणार आहे. त्याच्यानंतर हे पापलेट ह्यांच्याने अर्धा खाल्याने, दीपालीने अर्धा पापलेट खाल्या. त्याच्यानंतर हे प्रॉन्स खाऊ घेतल्या ना. आणि ह्यानी हे तर कुरकुरेच संपवतं. काय ते चिकन कुरकुरे ना एकदम कुरकुरीत आहेत. हे बघा. आणि ते पुदिन्याच्या चटणी बरोबर नाही ह्याच्या बरोबर टोमॅटो सॉस बरोबर खाता. विठ्ठल तर काय ऐकत नाही. हे पनीर आणि बी काय आणि कबाब नाही आणि मस्टर्ड ना. आणि मस्टर्ड पनीर कबाब. तर हे बघ काय केल्यानंतर विठ्ठलानं अक्षरशः अक्का बसवल्या ना. आणि आई आहे काय ऐकत नाही. बसवल्या ना कमी सम बारीक आहे असं समजू नको गाईच. तू खा बिंदास नको. काय हवा तर सांग. हा बरं लक्षात ठेवशे ना आमका. हा तर हो मग काय भाकरी हवी काय सार हवा. आर्या झाली वाटतं ती. ताट घेऊचे अजून थांब. बाकीच्या सवय या खाव घाबरतात. अरे म्हणता या किती खातात हे. अरे खावचाच आमचा धंदो आहे. जो क्रॅप आहे ना म्हणजे आपले लय कडक असतात ह्याचे खाडीतले आणि हे ना एकदम सॉफ्ट असतात. त्यामुळे खाऊक लय मजा येतात. हे बघ असले भरलेले तर व्हाईट दुपारी बघ ना अशा मस्त अगदी भरलेल्या. हे बघा. आणि ह्याचा मांस पण खाऊक मजा येतात. हे बघा भरलेला हा व्हाईट हा पूर्ण मांस. हा या बघ तुका पण देते. हा बघ हा भरलेला बघ कसला हा आता. भारी. ह्या क्रॅबचं ना वेंगुर्ल्यात मी लय खाल्ले. नाही तर माका खाडीतलेच खाऊची सवय होते. समुद्रातले मी वेंगुर्ल्यात खाल्ले. खाऊक एकदम सोपे. काय ग तोडूक पण सोपे. तोडूक सोपे आणि चव तशीच लागता. फक्त रशात फरक पडता. हा बघा लय सॉफ्ट आणि मस्त शिजलेला तंदुरी आहे. आणि त्याच्यात मला वाटतं काहीतरी घालून शिजवतात. बटर बिटर लावतात. लय मजा येईल. हे बघ कसला मासच्या मासा नुसता. तुका भाजी हा धर बघ खाऊन बघ ना
मस्त आहे ना. चला ते वाट बघता आजी, तिखट आहे जरा. माईची आजी वाट बघता थाळी ती वैताग. वेंगुर्ल्याच्या किनाऱ्यात आम्ही बसलो, मानसेश्वर बोटीन आम्ही इलो आणि मानसेश्वर बोटीच्या खालीच आम्ही हाय जेव बसलो, कारण त्या बोटीतून आणलेले ताजे मासे हे बघा. हाय चणक थाळी, त्याच्यानंतर खेकडा थाळी, सुरमई थाळी, चिकन थाळी आणि ही हा विठ्ठलासाठी व्हेज बिर्याणी. आजपासून विठ्ठल व्हेज झालेलो होय ना. माळ घाल नाही वेगन म्हणजे दुधाचे पण खाणार ना. हाय शपथ. हे ये बस, ही घाबरली. ये बाय माझ्या हौशी, या माका नको घाबरली. ये बस तरी वाईस का भात का वाय नरम नरम. आमच्या बरोबर येतो मॅड वैत खाव. तर मंडळी ती घाबरली, कारण तिने ना अख्खा पापलेट मोठा खाल्यांता आणि त्याच्यानंतर तिका चिकन आवडला आणि त्यामुळे ती ना माका बोलता हात बी धुवून इली. ती माका बोलता माका नको आहे की माका नको. तिका लय झाला. तर आता आम्ही हय आमका तर सवयचा स्टार्टर खाऊन आमका हे भाकरी किंवा भात वगैरे लागतात आणि विठ्ठलानंतर आज एकच स्टार्टर खाल्या ना, त्यामुळे विठ्ठल तर तो बिर्याणी संपवणारा. चिकन थाळी मी खाणार आहे, बाकी हे सर्व आहे संपवतील. चणक हे वेंगुर्ल्यात खातात ना ना चणक गोव्यात खातात ना. हो हो हो. आणि चणक थाळी वा किंगफिश म्हणतात ना ते का. आणि ही चणक लय चालता. तर चणक हे आमच्या चमकदार जियासाठी आम्ही चमक थाळी नाही चणक थाळी मागवलं आणि आमच्या भावग्यासाठी क्रॅप थाळी आणि दीपालीसाठी सुरमई थाळी आणि मी चिकन थाळी खाणार आहे. आणि तिका काय भाकरी हवी असेल तर भाकरी थाळी काय काय. हा तर आता तुमका आम्ही सांगतो. तर दीपालीपासून सुरुवात करूया. दीपालीची हा सुरमई थाळी आणि सुरमई थाळीत काय काय. हा दीपाली तू सांगतस काय. सुरमई फ्राय, चपाती, कोशिंबीर, कांदा, लिंबू, सोलकढी, तसरे ग्रीन मसाल्यामध्ये. हा रे तसरे त्याच्यात ही ग्रेव्ही आहे. हे तसऱ्यांची ग्रेव्ही आहे काय कशाची. तसऱ्याचे नाही, प्रॉन्सची ग्रेव्ही आहे. ग्रेव्ही आहे. आणि हे तिकड्यामध्ये काटेरी मासे आहे. हा हा वाटतं हे हा म्हणजे काटेरी माशांचा. काटेरी माशांचा तारले बिरले असतात ना तसा. बारीक तारले. तर ह्याची प्राइस काय दीपाली. 490 एवढ्या मोठ्या ह्याची. आणि मुंबई का आपण एका हॉटेलमध्ये 900 रुपये. हा 900 रुपये थाळी होती. तर हाय अर्धी किंमत आहे त्याची. आणि हाय हा भावीन आणल्या ना क्रॅप थाळी. दीपाली भावी सांगू क्रॅप थाळीत काय काय. तो भलो मोठो पहिलो क्रॅप हा, रस्वा क्रॅपचो, डेंग्यांचो रस्वा, त्याच्यानंतर अरे तसरे पण आहेत बापरे, सोलकढी, कांदा, लिंबू, कोशिंबीर आणि एक भाकरी. तर अशा भरगच्च थाळी आहे. आणि याची प्राइस किती आहे. 400 रुपये. जबरदस्त आहे यार. म्हणजे मी मागवलं चिकन थाळी आणि त्या चिकन थाळीत काय काय तुमका सांगते. एकदम तोंडात पाणी सुटला. आणि हा या अस्सल मालवणी चिकन हा, ग्रेव्ही बघा जबरदस्त. त्याच्यानंतर चिकन रस्सा, सोलकढी आणि गुलाबजाम माझ्या वाट्यात जबरदस्त. त्याच्यानंतर कांदा, लिंबू, कोशिंबीर आणि वडे. आणि हे चिकनची भजी आहे काय. चिकन फ्राय. हे चिकन फ्राय आहे. चिकन डीप फ्राय. हा चिकन डीप फ्राय आहे. तर असा भरगच्च ही थाळी आहे. आणि याची प्राइस फक्त 300 रुपये. सर्वात स्वस्त आणि मस्त चिकन थाळी. नाहीतर हे तुम्ही मुंबईत गेलात तर 600च्या खाली तुम्हाला काही भेटणार नाही. ती आहे 300 रुपये, म्हणजे अर्धी किंमत पूर्णपणे. तर ही आता मी सुरुवात करूच्या अगोदर जिया तुमका काय तर सांगित काय काय जियाच्या थाळीत आहे. काटेरी माशाचा सार आता. प्रॉन्स कालवण आहे ते तसरे, सोलकढी, लिंबू, कांदा, कोशिंबीर, 2 चपाती आणि चणक मासो. आणि केवढं मोठं मासो. लय मोठं आहे बघ. प्राइस ना सांगलंस. 480. महागा नाही पण गोव्यात नाही येतं ना. गोव्यात पण येतात. आणि याचो पीस पण लय मोठं. तरी पण याचो पण पीस मोठं. तरी 400 हा. आणि याचा 480.
आणि दुसरा नाही नाही 490 10 रुपये जास्त 490. ओके, आणि 10 रुपये कमी आहे. कमी आहे. आणि दोघवल्यांचे पीस मोठे आहेत, म्हणजे सुरमईचं पण पीस मोठा, चणकचं पण मोठं, आणि प्लस ह्याच्यात तुमका प्रॉन्सची ग्रेव्ही मिळता, प्लस तसऱ्यांचा मिळता, म्हणजे बाकीचं हे सगळं सेम सेम आहे, फक्त सेम फिश चेंज फक्त आहे. fish. फिश चेंज आहे. ओके ओके, आणि ह्याच्यात तर पूर्णच चेंज आहे. आणि गुलाबजाम हे आहे व्हेज बिर्याणी. आणि व्हेज बिर्याणी आहे, त्याची काय नॉर्मली सुरुवात असतात केली. त्यांच्या सुरुवात केल्याने आहे, दोघांना व्हेज बिर्याणी व्हेज खातात. बिर्याणी हवी त्यांना. तर आता आम्ही हे सुरुवात करतो. चला, हे सर्वजण तुटून पडलेले आहेत थाळीवर. काही सुरुवात केल्या ना, आणि हे तसरे तसरेच मस्त. खातात. काय झालं, तसरे चांगले आहेत ना? भारी आहेत, मसाला पण भारी आहेत. हां, ते ग्रीन मध्ये बनवल्याने वाटतं ना, मोठे मध्ये असते. आणि तसरे पण मोठे मोठे आहेत हे आहेत. बघ. आणि अवघ्यान आहे क्रॅब थाळी सोबत भाकरी संपवल्या ना, चिकटावून ही बा हसता एका डेंगू हो झालो हे बघ, करावता. दात पडाता तुझो ह्यो एक पडलेलो दात करकरावता आता. हा, काढता एका डेंगू हो झालो. सणा काय तोडल्या ना, भाकरी अर्धी खाल्या ना, आणि काय खाल्या ना, तसरे खाल्या ना. हा काय आहे बाबा, करकरा होताच, ऐकतच नाही कसा. विठ्ठल आहे का बिर्याणी खाता, हे पण आहे बिर्याणी खाता. करकराव चांगला चिकन, चांगला म्हणजे जबरदस्त. एकदम सॉफ्ट शिजला, आणि ग्रेव्ही पण भारी आहे यांची. आमची आई पण खाय, दात नसाला माणूस पण चिकन खाय, एवढा सॉफ्ट आहे. व्हिडिओ बघतील तर म्हणते तुम्ही ते खाऊ गेला, काढते वाटेत खावा. आमका ठेवून गेलास काय? आमका ठेवून तुम्ही सासरवाडीत सांगून तू हॉटेलला फिरतं. बघित तेव्हा व्हिडिओ माझा काढीत बाहेर पिया, आणि विठ्ठलाचा पण काढीत तू पण. सामील भावी बघा संपवता, भावी सगळा पटापट. भाकरी पण संपवता, भात पण संपवता, भात इंद्रायणी, चिकन क्रॅब पण खाता भावी. जी आता संपत नाही. मी पण जरासं भात घेते. अरे इंद्रायणी भात आहे, एकदम सॉफ्ट आहे. तेव्हाच भावी म्हणतात चिकडा चिकडा. हो हो, एकदम ह्याचा सोलकढी आणि भात एकदम स्वर्ग. आणि त्याच्यात ना थोडीशी चिकनचा घेतलास ना, सोलकढी घ्यायचा, आणि त्याच्यात ना थोडीशी ग्रेव्ही टाकायची, आपली चिकनची ना थोडीशी ग्रेव्ही टाकायची, आणि मिक्स करून खायचा. हा बा, एक नंबर. सुख म्हणजे काय असतं? जाऊ तो सासर वाढून. लिंबू पिळत नाही. आजी वेट करते. लिंबू पिळतं जाऊ. खरंच भारी आहे. चिकन थाळी घेवा, स्वस्त आणि मस्त, आणि टेस्टी पण. आणि टेस्टी पण सर्व. लय आवडले यार माका. हे अजून कोणाक भात नको तो सांगा, मग मी खाते. भात पाहिजे. भात खाणार हे आपण खाणारा. मी जे याचं त्याने अक्को घेतलं ना भात. हो, माझा जेवचा आहे सर. तुमच्या थालीचा आहे ना भात. तुझ्या जेवचा मी पुरीओ खाऊन भात घेतला. 4 पुरी होते. 4 होते 5. माझं अजून भात येऊचो आहे. मी जियाचा अर्ज घेतलाय ना, आणि तो संपलो पण जियाचं संपत नाही. स्टार्टर खाऊन तू थाळी कसे खाता? मी बकासूर आहे. मोठा प्रश्न लोकांचा. चिकन मस्तच, क्या बात आहे. सोलकढी आणून सांग. तर म्हणजे आमचं आता जेवण झाला, मस्तपैकी रेमटावलं, आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाक निघतो. लय मजा येईल जेवण. काय रे, तू काय व्हेजच खालास, तरी पण त्या व्हेज कसा होता?
भारी होता. ती गाडीत जाऊन बसली पण गौरीच्या वहिनीची आई दमली जेवण म्हणता हात जोडले आणि तिने. तर चला म्हणजे मस्तपैकी जेवलो आम्ही आणि आता पुढच्या प्रवासाक निघतो. चला लेट्स गो वेंगुर्ला. कोण भरणार बिल? विठ्ठल. विठ्ठला खावपूर लाव्या. फोन पे आहे ना? हां गुगल पे आहे. तळ कोकणातून आता आम्ही पुढे जातो वेंगुर्ल्यात जातो आता. चला ह्याने काय घेतला? आईस्क्रीम. उघडूक नाही तू का? हे असा वर उचलायचं असं. थांब दाखव. हां थांब गाडीत बस. मग कसा जेवण होता? बरा होता ना? काय आवडला तुका? सगळा आवडला म्हणता. मजा केला तिने. आणि आता आमका आहे विठ्ठल वेंगुर्ला सोडीत केपा देवीजवळ आणि पुढे विठ्ठल शिरोड्यात तिका सोडून येत तिच्या घराकडे आणि विठ्ठल डायरेक्ट घराक जायत. होय ना विठ्ठल? काय बाईकडे जाणार? मग बायचो फणस आम्ही नेऊन येताना जाशील ना? जाताना जा बाईक भेट आणि जा मग पुढे. आता एवढं इल्लस वेंगुर्ल्यात तो बाईक पण भेट. तर म्हणजे चला आम्ही आता मी आराम करते जरा. जेवले तर जरा जास्त झाला तर जरा आराम करते. गंधर्वा हाणू गावा होता तर झाला कसा पप्पा एकटेच आहेत घराकडे. आबा कामाक जाता त्यामुळे पप्पांका सर्व काम करूचं पडत म्हणून आम्ही गंधर्व हाणलं नाही. आणि जागा पण नव्हती. ही पण होती ना 3 सीट मागे 3 सीट फुल पुढे आम्ही दोघा बसलो त्यामुळे नाही हाणलं. नाही तर गंधर्व जाताना काय विठ्ठल एकटोच होतो. तर चला आता वेंगुर्ल्यात जाऊया डायरेक्ट. आम्ही आता वेंगुर्ल्यात कुर्लेवाडी घेऊन पोचलो आणि आता सर्व बॅग आणि फणस ह्याच्या आजी एका भावीजीयाच्या आजी एक फणस घेतलं आणि शेंगे घेतलं ते घेऊन. हां चल सावकाश जा विठ्ठल. आणि आता बाईकडे जा. बाई आणि आजी का बाय करा. थांब हे कर. ये कर बाय. ये चल जा सावकाश जा. हा हा जा चल. ही बघ हे भेटली विठ्ठला का. ही बघ काही फिरूक गेली होती ती विठ्ठलाक भेटली. ते काय हाय गावात ती का बरं मुंबईत फिरूक नाही भेटत ना. का हाय फिरूक भेटता काय कागदपत्र आणल्या ना बाबा. बँकेत काय ठेवलेलं हा काय बघ. लाडक्या बहिणीचे पैसे नाही ना भेटले. फायनली आम्ही येऊन घरात पोचलो दीपालीच्या. हे फणस नेता. हे बॅगो घ्यावा. ती काय गेली? घरात गेली. चला बॅगो घ्यावा.